लाईफ इन्शुरन्स खरेदी करण्याचे दोन मार्ग असतात. पहिला ऑप्शन, दरवर्षी 25,000 रुपये भरा, असे 30 वर्ष भरा. म्हणजे 30 वर्षात आपण जवळपास 7.5 लाख रुपये भरतो. आणि दुसरा ऑप्शन नीट ऐका, दरवर्षी 60,000 रुपये भरा, फक्त 5 वर्ष भरा. आणि इथे आपण फक्त 3 लाख रुपये भरतो आणि त्याच्यापुढे आपल्याला इन्शुरन्स प्रीमियम भरायची गरज नाही. मग आपल्याला वाटतं अरे वा, फक्त आपण 3 लाख रुपयेच भरतो आणि तेवढ्याच रकमेचा इन्शुरन्स आपल्याला भेटतोय. पण एक प्रश्न स्वतःला विचारून बघा, कंपनी तुमची मित्र नाहीये किंवा त्यांनी चॅरिटेबल ट्रस्ट सुद्धा ओपन नाही केली, मग ते असे का करतायत? कारण इथे सगळा गेम प्रीमियमचा नाहीये, तर टाइम आणि इन्फ्लेशनचा आहे. 25,000 रुपये आपण 30 वर्ष भरणार आहोत, तर जी आज 25,000ची जी व्हॅल्यू आहे, ही 30 वर्षानंतर त्याची व्हॅल्यू 25,000 नसणार, कारण महागाई पण त्यात इन्क्लूड होणार. म्हणजे त्या टायमाचे 7.5 लाख रुपये आजच्या डेटमध्ये 3 ते 4 लाख रुपये एवढेच आहे. म्हणजे कंपनी बघा लॉस मध्ये नाहीये, तर ती फक्त आपल्याला कॅल्क्युलेशन वेगळ्या मार्गाने आपल्याला समजावून सांगतात. त्यामुळे नेक्स्ट टाइम तुम्हाला जर कोणी सांगितलं तर कमी प्रीमियम जास्त फायदा, तर थोडं थांबा आणि विचार करा.